राष्ट्रीय विज्ञान दिसा निमतान बुधवारा शिरोडेच्या सिम्बायोसिस स्कुलान रिबिल्ड इंडिया ट्रस्टच्या जोडपालवान स्पेक्ट्रा 2023 घडोवन हाडलो। तातूंत शिरोडा, फोंडा आनी केपेच्या वट्ट 10 स्कुलांनी वांटो घेतलो। मांद्रेच्या विकास परिशद RD खलब स्कुलांतूय CII.YIच्या जोडपालवान सायन्स डे मनयलो। पळयात काय खीण। Today I will explain more about project. The name of my project is urinary system. Urinary system. In human beings, excretory system, or we can say urinary system, consists a pair of kidneys, a pair of ureters, a urinary bladder, and urethra. स्मार्ट डस्टबिन केला। आम्ही आर्डिनो बीन सगळे घालून सर्व मोटर बीन घालून 18 सेन्सर बीन घालून सगळं आम्ही केला तो। म्हणजे तू आता किती वस्तू सेन्स केली आणि ऑटोमॅटिक तो ओपन करता, तू पोहू शकता। गोवा 365 खातीर कृष्णा नायक, संदीप कामुलकर, श्वेता गांवकर आनी शिवानी सांगेलकर।